स्वस्तात मस्त अशी ही 3 प्रॉडक्ट्स वापरून झटपट मेकअप कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सीसी क्रीम, लिपस्टिक आणि काजल पेन्सिल या 3 गोष्टींचा वापर करून मेकअप कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हे लॅक्मेचं सीसी क्रीम आहे. हे हनी शेडचं आहे. यांच्या 6 शेड्स अवेलेबल आहेत. सो तुमच्या स्किन टोनला सुटेबल अशी स्किन शेड तुम्ही निवडू शकता. सीसी क्रीम हे फाउंडेशन आणि मॉइश्चरायझर याचं मिक्सचर असतं. त्यामुळे अगदी रोजच्या डेली वेअरसाठी जर तुम्हाला मेकअप करायचा असेल तर हा मेकअप तुम्ही सहज करू शकता. बेस किंवा फाउंडेशनचा मेकअप हा थोडासा हेवी होतो. हा खूप लाईट मेकअप होतो याचा. त्यामुळे अगदी एव्हरीडे यूजसाठी सुद्धा किंवा पटकन तुम्हाला आवरून तयार होऊन जायचं आहे तर त्यावेळेला हा मेकअप तुम्ही करू शकता. हे लॅक्मेचं 925 सीसी क्रीम आहे आणि हे 360 रुपयाचं आहे. सो स्वस्तात मस्त असा हा मेकअप आहे. सो पहिल्यांदा यातलं थोडंसं सीसी क्रीम हे मी माझ्या हातावर काढून घेते आणि आता मी हे माझ्या चेहऱ्याला लावणार आहे. या सीसी क्रीमची छोटी बॉटल 110 रुपयाला येते. अशा प्रकारे सीसी क्रीम चेहऱ्याला सगळीकडे छोट्या डॉट्सच्या स्वरूपात लावून घ्या. मी शेजारी आरसा ठेवला आहे, त्याच्यात बघून मी ॲक्च्युली हे सीसी क्रीम लावते आहे. तुमच्याकडे फाउंडेशन ब्रश असेल तर तो तुम्ही वापरू शकता किंवा अशा प्रकारे हाताने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता. पटकन स्प्रेड होणारं आणि मस्त इव्हन कव्हरेज देणारं हे क्रीम आहे. आणि सीसी क्रीमचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यात मॉइश्चरायझरसुद्धा असतं. त्यामुळे आपली स्किन मॉइश्चराईजसुद्धा होते जेव्हा आपण सीसी क्रीम वापरतो. त्यामुळे या मेकअपचा हा अजून एक बेनिफिट आहे. खूप मस्त कव्हरेज देणारं हे क्रीम आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यात पडलेला फरक इथे बघू शकता. चेहऱ्याबरोबरच मानेलाही सीसी क्रीम व्यवस्थित लावून घ्या आणि स्प्रेड करून घ्या. चेहऱ्याचा आणि मानेचा रंग सेम असला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. माझ्या चेहऱ्यावरच्या बारीक लाईन्स किंवा हे सगळं याच्यात अगदी छान कव्हर झालेलं आहे. आता ही जी लिपस्टिक आहे ही लिपस्टिकच आपण आय मेकअपसाठी तसेच शॉन म्हणूनही वापरणार आहोत आणि लिपस्टिक म्हणूनही वापरणार आहोत. ही जी आहे ही L18ची लिपस्टिक आहे आणि ही अगदी न्यूड शेडची लिपस्टिक आहे. खूप डार्क नाही आहे. मला युजली खूप डार्क शेड्सच्या लिपस्टिक्स आवडत नाहीत. म्हणजे ओठांच्या नॅचरल रंगाच्याच जवळपास जाणाऱ्या लिपस्टिक्स मी युजली प्रिफर करते. तर आता हीच लिपस्टिक मी डोळ्यांना आय शॅडो म्हणूनही वापरणार आहे आणि इथे ब्लश ऑन म्हणून सुद्धा वापरणार आहे. सो मी जस्ट थोडीशी लिपस्टिक इथे डोळ्यांना आय शॅडोच्या इथे अप्लाय केली आणि मी हाताच्या बोटांनी ती आता मर्ज करणार आहे. पापणीवर सगळीकडे ही व्यवस्थित पसरवून घ्या. अशा प्रकारच्या न्यूड शेड्स आपण आय शॅडो किंवा ब्लश ऑन म्हणून वापरतो तेव्हा खूप नॅचरल लुक मिळतो यातनं. तुम्ही बघू शकता लिपस्टिक्स ॲक्च्युली मर्ज करायला या आय शॅडोपेक्षा अजून जास्त सोप्या जातात. आता हेच ब्लश ऑन म्हणूनही वापरणार आहे. अशा प्रकारे करायचं म्हणजे ही गालाची हाडं वर येतात आणि सहजपणे आपल्याला ब्लश ऑन लावता येतं. चीक बोन्सवर अशा प्रकारे लिपस्टिक लावून घ्या आणि मग ती हलक्या हाताने मर्ज करा. आता मी हे मर्ज करणार आहे. ब्लश ऑन दोन्ही गालांवर इव्हनली लागलंय का हे चेक करून घ्या. आय मेकअप झाला की ही लिपस्टिक मी आता ओठांनाही लावणार आहे. ही L18ची लिपस्टिक आहे, फक्त 100 रुपयाची आहे. आणि ही जी आहे ही लॅक्मेचीच काजल पेन्सिल आहे.
ही 130 रुपयाची आहे आणि हीच मी डोळ्याला वरती आयलायनरसारखी आणि खाली काजळासारखी वापरणार आहे. चांगलं आयलायनर लावण्याची एक ट्रिक म्हणजे पापणीच्या केसांच्या अगदी कडेशी असं आयलायनर लावायचं. हळूहळू थोड्या प्रॅक्टिसनी तुम्हाला हे चांगलं जमायला लागेल. तुम्ही बघू शकता, म्हणजे या डोळ्यातला आणि या डोळ्यातला फरक तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पापणीच्या केसांच्या अगदी टोकाशी हे आयलायनर लावायचं आणि आपण पापणी संपवतो तिथे एक छोटासा पेक बाहेर काढायचा, म्हणजे ते छान दिसतं. आणि हा छोटासा पेक मी बाहेर काढला आहे. सो तुम्ही बघू शकता दोन्हीकडे मी आयलायनर माझं लावून झालंय. आता मी हे काजळ लावणार आहे. जर तुम्ही पूर्ण काजळ न लावता असं अर्धच लावलं तर त्यांनी एक खूप वेगळा लुक तयार होतो. तुमचे डोळे अजून मोठे आहेत असं एक इल्युजन क्रिएट होतं. तर तुम्ही असं लावू शकता किंवा पूर्ण डोळ्याला सुद्धा हे काजळ लावू शकता. पूर्ण डोळ्याला मी हे काजळ लावलेलं आहे. हे वॉटरप्रूफ आणि स्मच प्रूफ असं काजळ आहे. मस्त काजळ आहे. ॲप्लिकेशनला खूप सोपं आहे आणि थोड्या प्रॅक्टिसनी तुम्ही उत्तम आयलायनर आणि काजळ या पेन्सिलनी लावू शकता. त्यानंतर याच काजल पेन्सिलचा वापर तुम्ही भुवया थोड्याशा डार्क करण्यासाठी सुद्धा करू शकता. सो तुम्हाला फरक जाणवतोय ही भुवई आणि ही भुवई याच्यातला. याला मी काजल पेन्सिलने डार्क केलंय आणि ही आहे तशीच आहे. सो तुम्ही बघू शकता की दोन्ही भुवया मी थोड्याशा डार्क केलेल्या आहेत. सो आता ही लिपस्टिक मी ओठांना लावणार आहे. सो माझी लिपस्टिक लावून झालेली आहे आणि आपला स्वस्तात मस्त असा मेकअप लुक तयार झाला आहे. आज फक्त ही 3 प्रॉडक्ट्स वापरून मी हा मेकअप केलेला आहे. लिपस्टिक आपण लिपस्टिक म्हणून, ब्लश ऑन म्हणून आणि आयशॅडो म्हणून वापरलेली आहे. आणि ही जी काजल पेन्सिल आहे तिचा वापर आपण आयब्रो पेन्सिल म्हणून, आयलायनर म्हणून आणि काजल पेन्सिल म्हणून केलेला आहे. या ॲक्च्युली मेकअप हॅक्स आहेत ज्याच्यामुळे आपण कमी प्रॉडक्ट्समध्ये पूर्ण मेकअप करू शकतो. सो तुमच्या आवडीची हेअरस्टाईल करा आणि तुम्ही बाहेर जाण्यासाठी, कुठल्या फंक्शनला जाण्यासाठी किंवा तुमच्या रेग्युलर ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. ही सगळी मेकअप प्रॉडक्ट्स ही 500च्या आतली आहेत. ही जी CC क्रीम आहे याची अजून छोटी बॉटल पण येते जी 110 रुपयाची आहे फक्त. ही लिपस्टिक 100ची आहे आणि हे जे आयलायनर आहे ते 130 रुपयाचं आहे. त्यामुळे तुमचा फक्त 350च्या आत हा मेकअप लुक तयार होतो. या सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तिथून तुम्ही नक्की ही प्रॉडक्ट्स परचेस करू शकता आणि तुमच्यासाठी हा सुंदर असा मेकअप लुक क्रिएट करू शकता. सो तुम्हाला हा स्वस्तात मस्त मेकअप लुक कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी दरवेळेला नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. थँक्यू.